नमस्कार, मी चैताली मुडी पकवानमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण उपवासाचे असे पीठ बनवणार आहोत ज्या पिठासोबत आपण भरपूर अशा उपवासाच्या रेसिपी बनवू शकतो। या पिठासोबत आपण बनवणार आहोत उपवासाचे पकोडे, उपवासाची भुरी, उपवासाचे थालीपीठ, उपवासाचे मेदूवडे आणि उपवासाचे अप्पे। चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया। सर्वप्रथम आपण उपवासाचे पीठ बनवून घेऊया। उपवासाचे पीठ बनवण्याकरिता मी इथे एक वाटी भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे, त्यासोबत अर्धी वाटी साबुदाणा देखील घालून हे छान मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेले आहे। पीठ तयार झाल्यानंतर आपल्याला छान चाळून घ्यायचे आहे। आता हे पीठ तुम्ही कितीही दिवस स्टोअर करून ठेवू शकता। सर्वप्रथम आपण उपवासाचे पकोडे बनवणार आहोत। उपवासाचे पकोडे बनवण्याकरिता मी इथे दोन कच्चे आलू घेतलेले आहे। आलू किसून घ्यायचा आहे। आलू किसून झाला की तो आपल्याला पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे, त्यामुळे त्यातील एक्स्ट्रा स्टार्च निघण्यास मदत होईल। नंतर हा किसलेला आलू आपल्याला हाताच्या साहाय्याने दाबत त्यामधील एक्स्ट्रा पाणी निथळून घ्यायचे आहे आणि एका मोठ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे। आता या किसलेल्या आलूमध्ये आपल्याला एक चमचा हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घालायची आहे। त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि आपण जे उपवासाचे पीठ बनवले होते ते चार चमचा पीठ आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचे आहे। आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे। पिठाची आणखी गरज भासल्यास तुम्ही पीठ थोडेसे ॲड करू शकता। नंतर बोटाच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला पकोड्यांचा आकार देत गरम तेलामध्ये घालायचे आहे। जसे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात त्याच पद्धतीने आपल्याला बोटाच्या सहाय्याने पकोडे बनवायचे आहे आणि गरम तेलामध्ये छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे। इन्स्टंट होणारे हे पकोडे आहेत कारण आपण पीठसुद्धा इन्स्टंट बनवू शकतो आणि हे पकोडे बनवायलासुद्धा 10 मिनिटाच्या वरती असा कालावधी लागत नाही। तर हे उपवासाचे इन्स्टंट पकोडे आपले तयार झालेले आहे। आपली ही पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा। आवडली असल्यास लाईक करा। आता आपण उपवासाची पुरीसुद्धा बनवून घेऊया। उपवासाची पुरी बनवण्याकरता मी इथे 3 उकळलेले आलू घेतलेले आहे। आलूचे साल काढून झाले की आपल्याला उकळलेला आलू देखील इथे किसून घ्यायचा आहे। आलू किसल्याने पुरी फाटणार नाही। आलू किसून झाला की मग त्यामध्ये आपल्याला एक चमचा हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घालून घ्यायची आहे। त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ आणि 1.5 वाटी उपवासाची पावडर घालून घ्यायची आहे। आलूमधल्या मॉइश्चरनुसार ह्या पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं। आता हे पूर्ण जिन्नस एकत्रित करत आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे। गोळा मळून झालेला आहे। आता छोटे छोटे गोळे घेत आपल्याला पुरीचा आकार द्यायचा आहे। आता या पिठाचा मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे। एका प्लास्टिकच्या शीटवर हा गोळा ठेवलेला आहे। वरून एक प्लास्टिकची शीट ठेवलेली आहे आणि बोटांच्या मदतीने अशा पद्धतीने पुरीचा आकार दिलेला आहे। तुम्ही लाटण्याने देखील ही पुरी तयार करू शकता। मग अलगद आपल्याला वरची शीट काढायची आहे आणि त्यानंतर ही पुरी आपल्याला गरम तेलामध्ये छान फुगेपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे। या व्हिडिओमधील उपवासाचे संपूर्ण पदार्थ अगदी झटपट होणारे आहे, त्यामुळे या सर्व रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता। उपवासाची पुरी देखील आपली छान इथे तयार झालेली आहे। आता आपण उपवासाचे थालीपीठ बनवून घेऊया। उपवासाचे थालीपीठ बनवण्याकरता मी इथे 2 कच्चे आलू घेतलेले आहे। आलू आपल्याला किसून घ्यायचा आहे। आलू किसून झाला की त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे। आलूमधील संपूर्ण स्टार्च आपल्याला काढून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने चाळणीमध्ये आपल्याला आलूचा केस पूर्ण चाळून घ्यायचा आहे। नंतर या किसामध्ये 1 चमचा हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट, 1/2 चमचा मिरेपूड आणि 1/2 वाटी आपण तयार करून घेतलेले उपवासाचे पीठ घालायचे आहे। 1/2 चमचा सेंधे मीठ घालायचे आहे आणि 2 चमचे दही देखील घालून घ्यायचे आहे। दही तुम्ही जास्त देखील घालू शकता। 2 चमचे मी इथे शेंगदाण्याची पावडर देखील घातलेली आहे।
आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे। जर पाण्याची गरज भासल्यास तुम्ही थोडेसे 2-3 चमचे पाणी देखील घालू शकता। थालीपीठाचा गोळा इथे तयार झालेला आहे। तव्यावर थोडेसे तेल पसरून घ्यायचे आहे आणि थोडासा गोळा घेत आपल्याला अशा पद्धतीने थालीपीठ पसरून घ्यायचे आहे। खालच्या बाजूने छान थालीपीठ खमंग भाजल्या गेले की बाजू पलटवत आपल्याला दुसरी बाजू देखील छान भाजून घ्यायची आहे। थोडेसे तेल घालत दोन्ही बाजूंनी आपल्याला हे थालीपीठ छान शिजवून घ्यायचे आहे आणि उपवासाचे इन्स्टंट थालीपीठ देखील इथे तयार आहे। आता आपण उपवासाचे मेदूवडे कसे बनवायचे ही देखील रेसिपी झटपट बघणार आहोत। मेदूवडे बनवण्याकरता मी इथे 2 वाटी पाणी एका कढईमध्ये घालून घेतलेले आहे। पाणी गरम होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये 1 चमचा सेंधे मीठ आणि 1 चमचा हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घालायची आहे। पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे। आता या 2 वाटी गरम पाण्यामध्ये आपल्याला 1 वाटी उपवासाचे पीठ घालायचे आहे। पीठ घालताच आपल्याला झटपट ह्या पद्धतीने पीठ आणि पाणी एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहे। गरम पाण्यामुळे हे पीठ छान फुगलेले आहे आणि छान गोळा देखील तयार झालेला आहे। आता हा गोळा आपल्याला झाकून थोड्या वेळ याला उकळी येऊ द्यायची आहे। झाकल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे। पीठ थोडेसे थंडे झाले की एका भांड्यामध्ये काढून आपल्याला ग्लासच्या मदतीने त्याला असे चुरून घ्यायचे आहे, ज्यामुळे पिठाचा एकजीव असा गोळा तयार होईल। मेदूवडाचा आकार देण्यासाठी हातावर थोडेसे तेल घेत आपल्याला छोटे छोटे गोळे हातावर घ्यायचे आहे। चपटा आकार देत अशा पद्धतीने मधात छिद्र पाडत आपल्याला मेदूवडाचा आकार द्यायचा आहे। संपूर्ण मेदूवड्याचा आकार आपल्याला अगोदर तयार करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गरम तेलामध्ये या मेदूवड्यांना फ्राय करून घ्यायचे आहे। या मेदूवड्याला एकदम गोल्डन ब्राऊन असा कलर येत नाही, पण 5-7 मिनिटांनंतर हे छान असे क्रिस्पी फ्राय होतात। त्यानंतर समजायचे आहे की आपले मेदूवडे आता तयार झालेले आहे। तयार मेदूवडे तेलाच्या वरती असे छान तरंगताना दिसतात, तर क्रिस्पी मेदूवडे देखील आपले झटपट तयार झालेले आहे। आता आपण व्हिडिओतली शेवटची रेसिपी म्हणजे उपवासाचे अप्पे देखील बघूया। अप्पे बनवण्याकरता मी इथे 1 वाटी उपवासाचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये 1/2 वाटी दही देखील घातलेले आहे। दही आणि पीठ एकजीव असे मिक्स करायचे आहे। त्यानंतर त्यामध्ये 1/2 चमचा सेंधे मीठ, हिरवी मिरची, 1 चमचा जिरे आणि 1 वाटी पाणी घालायचे आहे आणि हे जिन्नस एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहे। थोडे थोडे पाणी घालत आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे। जसे आपण डाळींचे अप्पे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला या पिठांच्या अप्प्यांची देखील कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। अप्पे बनवायला घेताना 1/2 चमचा सोडा या पिठामध्ये घालून पटापट मिक्स करून घ्यायचे आहे। अप्पे पात्र गॅसवर ठेवून आपल्याला अप्पे पात्रामध्ये तेल घालून घ्यायचे आहे। तेल गरम झाले की अप्पे पात्रामध्ये हे पीठ घालून घ्यायचे आहे। झाकून त्याची एक बाजू छान खरपूस होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे। 2-3 मिनिटं एक बाजू छान शिजवल्या गेली की बाजू पलटून घ्यायची आहे। परत झाकून आपल्याला हे अप्पे शिजू द्यायचे आहे आणि इथे उपवासाचे अप्पे देखील तयार झालेले आहे। आजच्या या उपवासाच्या संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा। या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा। अशाच रेसिपी बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।